मावशीला कचाकच झवले ही कथा तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग जास्त वेळ न लावता कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, माझं नाव राजू आहे. मी 18 वर्षाचा आहे. माझी हाईट 5 फूट 5 इंच असून मी दिसायला तसा ठीकठाक आहे. माझा सोट्या 7 इंच असून मी नेमकाच वयात आल्याने मला सेक्सविषयी आकर्षण वाटायला लागले होते. पण आजपर्यंत मला कोणीच उपभोगायला मिळाले नाही. म्हणजेच मी अजूनही वळचिन होतो. माझी पहिल्या वेळेची ठोकाठोकी माझ्या मावशीसोबत होईल याचा मी कधी विचारही केला नव्हता. मित्रांनो, ही कथा तेव्हाची आहे जेव्हा मी माझ्या आईसोबत माझ्या मामाच्या गावाला गेलो होतो. मला 3 मावश्या व 2 मामा आहेत. माझी ही घटना घडली ती संगीता मावशीसोबत. संगीता मावशी दिसायला खूपच सुंदर आहे. तिची फिगर 36-24-36 अशी काहीशी आहे. आंब्यासारखे बॉल आणि मस्त भरगच्च तिचे नितंब आणि तितकीच भरदार तिची शरीरयष्टी. याशिवाय रंगाने ती खूपच गोरीपान असल्याने एक नंबर दिसायची. पण तरीही माझ्या मनात कधी तिच्याबद्दल वाईट विचार नव्हता. पण त्या रात्री ती माझ्यासोबत झोपली आणि मला तिला ठोकायची संधी मिळाली. आता जास्त वेळ न लावता मी सरळ माझ्या गोष्टीवरती येतो. मित्रांनो, ही गोष्ट घडली माझ्या मामाच्या घरी. एका कार्यक्रमासाठी म्हणून मी माझ्या आईसोबत मामाच्या गावाला गेलो होतो. तिथे तेव्हा संगीता मावशी व सर्वजण आलेले होते. दिवसभर आम्ही खूप मजा केली. आता रात्रीचे जेवण सर्वांनी सोबत केले आणि मग आम्ही असेच गप्पा मारत बसलो होतो. मामाचं घर खूपच छोटं असल्यामुळे झोपायची जरा अडचणच होती. त्यातच ते एक खेडेगाव असल्याने तिथे लाईट खूपच जास्त जात असे. आम्ही सर्वजण दाटीवाटीने ॲडजस्ट करून झोपलो होतो. मी भिंतीच्या कडेला झोपलो होतो व बाजूला मामाची लहान मुले होती. मी झोपलो असताना मामा मामी व मावशी हे सर्वजण जागीच होते. पण दिवसभर धिंगामस्ती करून मी खूपच दमलो होतो म्हणून मी व बाकी माझे कझिन लवकर झोपी गेले. मला झोप लागली व झोपी गेलो. पण रात्री अचानक मला जाग आली कारण मला खूपच अडचण होत असल्याचे जाणवले. मी उठून पाहिलं तर बाजूला संगीता मावशी झोपलेली होती. तिचा पदर खाली पडला होता व तिचे बॉल माझ्या छातीवर दबले होते. मला कूस बदलायची होती पण ते सर्व काही पाहून मी खूपच गरम झालो आणि माझा सोट्या एकदम टाईट झाला. तरीही मी तसाच पडून राहिलो. मी उठून पाहिले तेव्हा रात्रीचे 2 वाजले होते आणि सर्वजण गाढ झोपेत होते. मग मी निश्चिंत होऊन मावशीच्या फिगरला न्याहाळत होतो. मला मूठ मारायचा मूड होत होता. थोड्या वेळाने मावशीने कूस बदली केली व मावशीची गोरीपान पाठ आता माझ्याकडे होती. पण मावशीची नितंब पार माझ्या सोट्याला घट्ट चिटकली होती आणि माझा सोट्या मावशीच्या नितंबाच्या दोन्ही खापाच्या मधोमध घट्ट बसला होता आणि त्यामुळे तो अधिकच उड्या मारत होता. मला काय करावे आणि काय नाही असे होऊन बसले होते. मावशीच्या त्या नितंबाचा स्पर्श मला बेभान करत होता. शिवाय तिच्या त्या नितंबातून तिच्या शरीराची गरमी मला अजूनच उत्तेजित करत होती. मला वाटत होतं लगेच मावशीला नग्न करून काच ठोकून काढावे. पण मी तसे करू शकत नव्हतो. म्हणून मी झोपेचं नाटक करत हळूच मावशीच्या कमरेवर हात ठेवला. हळूहळू तिच्या नितंबावरती हात फिरवायला लागलो. नंतर मी माझा पाय तिच्या पायावरती ठेवून मागून तिला पूर्णपणे घट्ट चिटकलो आणि हळूच माझा हात तिच्या स्तनाकडे नेला आणि हळूहळू तिचे स्तन दाबायला लागलो. मला आजही तो मऊ मऊ स्पर्श खूपच जास्त आठवतो. माझं हे काही सर्व चालू असतानाच अचानक मावशी जागी झाली व तिने माझा हात व पाय बाजूला केला व मला बाजूला लोटले. मी तेव्हा खूपच जास्त घाबरलो होतो. मला खूप भीती वाटत होती. मी तसेच डोळे बंद करून झोपेचं नाटक करत होतो. तितक्यात अचानक लाईट गेली. तेव्हा अंधारात मावशीने माझा हात धरला व तिच्या बॉलवर ठेवला व माझ्याकडून ती तिचे बॉल दाबून घ्यायला लागली व लागलीच अंधारात तिने माझा पॅन्ट खाली केला व माझ्या सोट्या हातात घेऊन हलवायला लागली. मग तिने तिच्या ब्लाऊजमधून तिचे बॉल मोकळे केले व एक बॉल माझ्या तोंडात दिला. मी पारवेड्यासारखं तिचे बॉल चोपायला लागलो. मी मस्तपैकी तिचे बॉल चोपत असताना मी हळूच माझ्या हाताने तिची साडी वर केली आणि तिच्या चड्डीमध्ये हात घातला.
तिची योनी पार ओली झाल्याचे मला जाणवले. मी हळूच एक बोट तिच्या योनीमध्ये घातला तर मावशीने कळवळून मला घट्ट मिठीत जखडून घेतले. मग मी माझा सोट्या हातात पकडून मावशीच्या योनीत टाकायला बघत होतो, पण मला काही जमत नव्हते, कारण मी याआधी कधीच सेक्स केला नव्हता आणि मी माझ्या मावशीवरतीही चढू शकत नव्हतो, कारण आजूबाजूला सर्वजण झोपलेले होते. हे सर्व काही प्रकार तिच्या लक्षात येताच तिने माझ्याकडे पाठ केली व लगेच साडीवर करून मागून माझा सोट्या पकडून तिने तिच्या योनीमध्ये कोंबून घेतला आणि तिची कंबर मागे पुढे करायला लागली. मी भिंतीच्या कडेला असल्याने चांगला आधार होता. मी हळूहळू मागून तिची योनी ठोकायला लागलो, तेव्हा अचानक लाईट आली आणि त्या उजेडात मावशीची ती पांढरी शुभ्र नितंब पाहून मी आणखीनच खळवळलो आणि खूपच गरम झालो आणि खूपच जोशमध्ये मी तिची योनी ठोकून काढायला लागलो आणि एका हाताने तिचे बॉल पण दाबत होतो. मग असाच बराच वेळ ठोकल्याने मी माझं पाणी तिच्या योनीतच काढून टाकलं आणि मग आम्ही आमचे कपडे ठीक केले आणि झोपी गेलो. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर का तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.